नमस्कार. आज योगा दिवस ताजेरी एक 4 पंक्ती बरयल्याची ते हांव सांगता. आरोग्यवान जाव का नवे आम्ही, आरोग्यवान जाव का नवे आम्ही, हुस्को धांवडाव का ने सर्वान तुम्ही, हुस्को धांवडाव का ने सर्वान तुम्ही, तर सदा चूक नाशी कर्या योग, तर सदा चूक नाशी कर्या योग, पुढाकार घेव्या नाका ते रोग, पुढाकार घेव्या नाका ते रोग. आमगेल मातृभूमीची ही योग शक्ती, आमगेल मातृभूमीची ही योग शक्ती, जगत्तांतू सर्व कर्तल्यांक दितली रोगमुक्ती, जगत्तांतू सर्व कर्तल्यांक दितली रोगमुक्ती. फक्त नित्य नेमान काही क्षण केल्यारी फुरो, फक्त नित्य नेमान काही क्षण केल्यारी फुरो, योग करून जातले आरोग्यानं बरो, योग करून जातले आरोग्यानं बरो. योगान कमी जातले वाढील वजन, योगान कमी जातले वाढील वजन, बारीक आशिल जाता सुदृढ सृजन, बारीक आशिल जाता सुदृढ सृजन. रक्तदाब मधुमेहारी येतलो अंकुश, रक्तदाब मधुमेहारी येतलो अंकुश, जीवन पथ जातलो आनंदी आणि खुश, जीवन पथ जातलो आनंदी आणि खुश. योग धांवडायता आळसपण, योग धांवडायता आळसपण, आता सतर्क जागरूक जाल्ल्यात सर्वजण, आता सतर्क जागरूक जाल्यात सर्वजण. कोणी बी करीत इतले हे सरळ, कोणी बी करीत इतले हे सरळ, लक्ष देऊन कर का नाका चल बिचल, लक्ष देऊन कर का नाका चल बिचल. योग करून त्वचेक मिळतली कांती, योग करून त्वचेक मिळतली कांती, आणि मनाक समाधान आणि शांती, मनाक समाधान आणि शांती. धन्यवाद.